आता इथे बघा आपल्या पाठी गेस्ट आहेत आणि मी त्यांना आता एक रिव्ह्यू विचारणार आपल्या रूमचा आणि आपल्या जेवणाचा. नमस्कार. हां, तुमचं नाव सांगा आम्हाला. माझं नाव रुपेश प्रभाकर खेडेकर. मी वसईवरून आलेलो आहे. ही माझी मिसेस दीप्ती खेडेकर आणि मुलं पण आहेत बरोबर. हां, तर खूप सुंदर असं वातावरण आहे रत्नागिरीमधलं हे शुभांगी कीर होमस्टेचं. तर मला वाटतं की सगळ्यांनी इकडे यावं. आम्ही यूट्यूबचे व्हिडिओ बघून इथे आलो. तर इथे आल्यानंतर खूप सुंदर असं म्हणजे बोलता येत नाही आहे की तुम्ही आल्यावरच इकडे तुम्हाला समजेल. म्हणजे तुम्ही सहकुटुंब आलात, इकडचं जेवणाचा स्वाद आणि जे रूम्स आहेत सिल्वर आणि गोल्डन. तर आम्ही दोन्ही रूममध्ये राहिलो. तर सिल्वरमध्ये आम्हाला 2 दिवस राहायला भेटलं. त्यानंतर 1 दिवस आम्हाला गोल्डन रूममध्ये मिळाला. तर दोन्ही रूम छान आहेत आणि स्वच्छता एवढी चांगली आहे की तुम्ही रूम बघूनच बोलाल की वाव म्हणून. आणि जेवणाचं विचाराल तर आम्ही इकडे नॉनव्हेज मध्ये चिकन थाळी. पहिल्या बघा ह्यांनी कसं केलं तुम्हाला सांगतो. ह्यांनी ब्रेकफास्ट डिनर असाच कॉन्सेप्ट केला. म्हणजे नाश्ता करायचे आणि मग डिनरला यायचे. पहिल्या दिवशी ह्यांनी चिकन थाली घेतली, दुसऱ्या दिवशी ह्यांनी फिश थाली घेतली, फिशमध्ये सुरमई थाली घेतली आहे सुरमई थाळी आणि घेतली. तिसऱ्या दिवशी त्यांनी व्हेज थाली घेतली. व्हेज घेतली. हां, तर तुम्हाला तिन्ही आम्हाला खूप छान वाटलं. म्हणजे चव एवढी छान होती की घरच्यासारखीच वाटली. आपण जे हॉटेलमध्ये जेवतो आणि घरी जेवतो याच्यामध्ये खूप फरक असतो. तर घरच्या जेवणामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारच्या म्हणजे बोलतो हॉटेलमध्ये काय असं सांगता येत नाही की कोणतं तेल वापरतात, कोणतं काय वापरतात. तर घरी आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीचं जेवण भेटतं, जसं आपली आई करते त्याप्रमाणेच इकडे आम्हाला तसं जेवण भेटलं. तर जेवणाचा स्वाद पण खूप छान होता. म्हणजे विसरणार नाही असे क्षण होते आमच्यासाठी, आमच्या फॅमिलीसाठी. इकडे यायचं माध्यम यूट्यूबच होतं. यूट्यूबचे व्हिडिओ आम्ही बघितले. जास्त माझ्या मिसेसनी यूट्यूबमध्ये व्हिडिओ बघितले होते. तर तिने मला सजेस्ट केलं की आपण इकडे जाऊन येऊया म्हणून. आम्हाला रत्नागिरीमध्ये यायचं होतं. तर इकडेच जाऊया असं सांगितलं त्यांनी आम्हाला. मी पण व्हिडिओ बघितले, मला पण खूप आवडलं. त्या माध्यमातून आम्ही इकडे आलो. ओके. आणि 3 दिवस तुम्ही रत्नागिरी पण कव्हर केलं हो, असेल ना? 3 दिवसामध्ये आम्ही सगळीकडे फिरलो. गणपतीपुळेपासून पावस वगैरे इकडे जेवढे जवळजवळचे स्पॉट होते ते सगळे आम्ही कव्हर केले. ओके. म्हणजे 2-3 दिवस आपण फिरू पण शकतो इकडे हो आल्यावर. हो हो, जवळजवळ आहेत स्पॉट इकडनं. म्हणजे जास्त लांब पण नाही, तुमच्या घरापासून म्हणजे खूपच जवळ आहे. जर गाडी असेल तर तुम्ही पटकन जाऊन येऊ शकता. आणि तुम्ही गाडी घेऊन आलात हो बरोबर? हो, आम्ही गाडी घेऊन आलो. मुंबई टू रत्नागिरी तुम्हाला किती वेळ लागला तरी? आम्हाला साधारण 8 तास लागले. 8 तास. 8-8.5 तास लागले. आणि आता तुम्ही आता सकाळची 7:30 वाजले बरोबर? 7:30 वाजलेले. आम्हाला साधारण 5-6 तरी वाजतील जाईपर्यंत. मुंबईला पोचायला. हो हो. आरामात. जाईल जाऊ द्या. चला. बाय. तर आपल्या होमस्टेमधली एक गाडी बघा कमी झाली. 2 राहिल्यात अजून. चला बबू, आतमध्ये चला आतमध्ये. आपले पाठीचे गेस्ट आहे त्यांना पण विचारलं चहा, कारण मी फक्त अर्ली मॉर्निंग चहाच करतो. होय बबू, काय करताय? ओके, चहा. तिथे बघा अर्ली मॉर्निंग चहा सुद्धा बनवून ठेवलेली आहे. 3 कप्स धुवायला लागतील व्यवस्थित.
चला अजून एकच्या वरती. तिथे बघा आपलं गोल्ड रूम आज चेकआउट झालं ना, तुम्हाला दाखवतो बघा. आता त्यांचे 4 बेड्स होते आणि बाकी सर्व आपलं असं आहे. हे सर्व आपण आता धुवायला टाकणार. 1 2 बाकी इतर सर्व धुवायला जाणार बघा. आणि गोल्ड रूम तुम्ही आता अर्ली मॉर्निंग बघू शकता कसं दिसतंय. तर आता इथे बघा आपला नाश्ता बनवायला काकी आलेत. आता जे सिल्वरमध्ये आहेत आणि ते पण सांगायचे ते पुण्यावरचे. आज आपल्याकडे दोन्ही गोल्ड आणि सिल्वरमध्ये जेवढे आले ते दोन्ही पुण्याचेच आहेत, एकत्र राहतात. ते वेगवेगळे फॅमिली आहेत. आता त्यांना पोहे पाहिजे आणि पोहेसोबत त्यांना दही पाहिजे, दही विदाऊट शुगर. 3 पोहे आणि मग दही बनणार. मग त्यानंतर 5 प्लेट घावणे चटणी बनणार आहे. तर कसं डायरेक्ट भरलं की बरं. आज काजल उठली होती पण मी काजलला काकी झोपवलं कारण तिला जमायला होतं. आज बोलून आज आम्ही करू कारण आता एक काकी अजून दुसरे काकी पण येणार आहे. आले वाटतं या. सगळं झोपवलं ना असंच. आज बोललं रेस्ट. मी उठलो ना आज पटकन, बोललो झोप रेस्ट कर. हां पोहे 3 दही 3 आणि चहा किती लागेल तुम्हाला? ओके मग त्यानंतर मग पाठवतो चहा. ओके बाकी पोहे खाऊन झाल्यानंतर चहा एक अगोदर चहा दिली होती मी सकाळीच. इथे घावण्याची तयारी, इथे पोह्याची सर्विंग. आता बाकी एक प्लेट देऊ का? एकाच ते सर्विंगच आहे देऊ. बघा इथे ठेवतो व्यवस्थित. पोहे एकदम गरम गरम बघा. वा वा मस्त. हां अजून एक चमचा टाका. एकदम फ्रेश बघा. हे ताजे खायला किती मजा वाटेल. आता काकी हे सर्व वाढा. त्याच्या सर्विंगला वरती सुद्धा खोबरा आणि कोथिंबीर आहे आपल्याकडे. फ्रीजमधला लिंबू. ठीक आहे लिंबू कापा. मस्त बघायला तिथे छान वाटते बघा. आणि त्याच्यावरती आता तेच हे करा. बस हे टाका त्याच्यावरती. आज नाश्ता बघा 9 बरोबर 9ला गेला वरती. छान. आवडलं तर अजून पण एक खातील एवढं एकदम मस्त झालंय. वा हां लिंबू ठेवा. 1 2 3. चला आता ही थाली जाऊ दे वरती आरामात. ओके बघा आपले पोहे चालले वरती. चला म्हणजे माझा गॅसवर्क राईट. नेहमी माझा गॅसवर्क राईटच होतो. आता काकी 3 प्लेट अजून. मी बोललेलो नाही की मला बघूनच समजले आजचे पोहे. मी आताच नाही म्हणालो की काकीलाच बनवायला देणार. नाही ते टेक्स्चर बघूनच काकी मला समजलं. म्हणजे ते पटकन खाण्यासारखे झाले ते बघा.
नशीब मी काकींना बोललो होतो 3च प्लेट ऑर्डर तरी मी बोललेलो 4-5 प्लेट बनवा. हां हे सर्व संपतील. मागतात ना ते. इकडे काय कोंबडी वडे घावण्याचं. घावणे. आता प्लेट कुठल्या हे प्लेट घ्यायला लागेल. आता एक प्लेट इकडे काकी बाकीचे 4च प्लेट आहेत ना तर 2 ते वाले घ्या आणि दही त्यांना द्यायला लागेल परत तसंच. होय. चमचे त्यांच्याकडे आहे हां. बाकी पोहे वाढा त्यांना. बरोबर झालं. बरोबर आणि हे 2 दही त्यांचे जाऊ दे. सकाळचा नाश्ता कधी कधी कोण कोण पोटभर पण करतात ना म्हणजे डायरेक्ट गरम लंच. असला की करतात. हां पोह्याला आपल्या 2 मिनटं पण झालेलं आपण सर्व केले आणि तिकडे आता 4 प्लेट घावणे चटणी आहे तरी पण आपण 6 प्लेट प्रमाणे बनवले ना हे. हो, जास्त. ओके. झालं? झालं बरोबर आहे. प्लेट आले खाली. नको मी घेते. ओ काकी लिंबू राहिले चमचे आणि लिंबू पण राहिले काकी याचे 3 चमचे टाका. मग अशी चमचे नाही निघाले होते. हा नाही परत ताट आणला ना खाली त्यांनी. 3 चमचे लिंबू झाले नाही 2 प्लेट रेडी झालेत ना. त्याचाच प्रॉब्लेम होतो ना. आता हे घावणे चटणी ते शिंगण खाली करायचे. घावणे चटणी आता बघा आम्ही सर्व करतो इकडे. सर्विंग प्लेट द्या काकी खाली. खाली हाय काय बघा. दोघांना ती बोल द्या. हे केळीचं पान आहे का? ज्या ते असेल तरी चालेल. हे टाकलं. त्याची गडबड बघा किती असते. एवढं घाई होते ना. कारण एक वेळ जेवायला नसतील माणसं पण नाश्ता करायला सर्वच असतं. असतात ना. त्याच्याला कुठचं पाहिजे तर घ्या. एकच मोठा नाही का? हा मोठा तिकडे ट्रेन हा आधी ते सांभाळून. राहू दे ना तर जाऊ दे मासे. राहतील काकी राहू दे. 2 घावणे ना. हां 2 हा बघा एक असं ठेवा काकी एक असं ठेवा म्हणजे वेगवेगळं असं छान छान दिसतं. असं हां बरोबर काकी जाऊ दे हे पाठी एक. आपल्या खालचा पहिला रूम आहे ना ते 2 जण आहेत ते खालचे त्यांना. ते पण दुसरे आपण तयार करूया. बरोबर फर्स्ट रूममध्ये गेलं आणि सेकंड रूममध्ये पण आता पाठवायचं आहे. आता इथे 4 नंबरची बॉटल.